पुणे बेंगलोर महामार्गावरती महामार्ग 4 यावरती कनेगाव हे गाव आहे आणि या गावाशेजारी वारणा नदी असल्यामुळं इथलं शिवार हिरवंगार आहे आणि त्यामुळे इथं मोर लांडोर यांचं प्रमाण जास्त आहे. तर बऱ्याच दिवसापासून बाहेरगावची काही लोक इथं टेम्पो करून किंवा मोठ्या गाडीतून येतात शिकारीच्या हेतून आणि बऱ्याच दिवसापासून इथं शिकार करण्याची प्रक्रिया सुरू असते. तर बऱ्याचदा आम्ही पकडण्याचाही प्रयत्न केला, पण ते पकडायला लोक आले की पळून जातात. पोलीस स्टेशनलाही कळवलं, वन अधिकाऱ्यांनाही कळवलं, पण त्याचा काही फारसा परिणाम झालेला नाही. तर आता इथं एका मोराची शिकार केल्यासारखं दिसतंय. मोराची सगळी पिसं वगैरे इथं दिसत आहेत, त्याचा अर्थ मोराची शिकार झाली असेल. आणि इथं साळींदरांची शिकार केली जाते, ससे वगैरे पण मारले जातात. मोरांचं प्रमाण जास्त असल्यामुळे इथं मोर मारण्याच्या हेतून बरेच लोक येतात आणि मोरांची शिकार बऱ्याच प्रमाणात इथं केली जाते. या ठिकाणी मोरांची संख्या जास्त आहेच, परंतु या वर्षभरामध्ये शिकारीच्यामुळं इथं मोरांची संख्या फार कमी झाल्याचं दिसून येत आहे. कारण पूर्वी शेतामध्ये घराशेजारी मोर यायचे, आता अगदीच कमी मोर दिसतात या परिसरामध्ये.